पुणे जिल्ह्याच्या आणि कोकण प्रदेशाच्या सीमेवर असणारे मुळशी धरण तसेच ताम्हिणी घाट ही निसर्गप्रेमींची आवडीची सदाबहार ठिकाणे, पावसाळ्यात खुणवणारे धबधबे आणि सुंदर दृश्ये ही इथली आकर्षणे। असाच एक माहिती नसणारा बंधारा कम धबधबा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। नमस्कार मित्रांनो, मी आपला दोस्त तुषार आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवर, ज्याचे नाव आहे ट्रॅव्हल दोस्त तुषार। चांदणी चौकापासून 55 किलोमीटर अंतरावर असलेले निवे गाव जे ताम्हिणी घाटाच्या अलीकडे आहे आणि या निवे गावापर्यंत मुळशी धरणाचे बॅकवॉटर पसरलेले आहे। निवे गावापासून वाघवाडी रस्त्यावर 1 किलोमीटर अंतरावर हा बंधारा असून पर्यटकांसाठी अज्ञात आहे। सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाए कहीं। या गाण्याची आठवण आली नसती तर नवलच म्हणावे लागेल, कारण प्रवासात जीवलग मित्र बरोबर असतील तर याहून जीवनात आनंदाचा क्षण कोणता मित्र हो, असेच येथील वातावरण होते। आमचे परमप्रिय मित्र अमृतजी, संदीपजी, संजयजी, गोकुळजी यांच्याबरोबर या ठिकाणी भेट देऊन पाण्यात भिजण्याचा, मजा मस्ती करण्याचा आनंद लुटला। चला तर आपण हा रमणीय धबधबा जवळून पाहूयात। आपणही येथे आपल्या कुटुंबियांसोबत येऊन वर्षा विहाराचा आनंद लुटू शकता, घेऊ शकता। आपण हा धबधब्याच्या सभोवताली असणारा परिसर पाहत आहात। रस्त्यापासून केवळ 50 मीटर अंतरावर हा धबधबा आहे। आपण येथे सहज पोहोचू शकता। मुळशी धरणाच्या बॅकवॉटरचे विहंगम सुंदर दृश्य आपण समोर पाहत आहात। येथे आम्हा सर्व मित्रांना निसर्गाच्या सानिध्यातील सुंदर क्षण कॅमेरामध्ये टिपण्याचा मोह आवरता आला नाही। रोजच्या धकाधकीच्या जीवनातील काही वेळ काढून आपण येथे येऊन निसर्गाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करू शकता। यंदा वरुण राजा चांगला बरसल्यामुळे सर्व धरणे तुडुंब भरली आहेत। मुळशी धरणाच्या पाण्याची पातळी सुद्धा वाढली असल्यामुळे धरणाच्या पाण्यात गेलेली झाडे आपल्याला समोर दिसत आहेत। येथील काही क्षणचित्रे आपण पाहत आहात। धबधबा पाहून आपण आता निघालो आहोत वाघवाडी रोडवर असणाऱ्या आणि 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरगाव या ठिकाणी दुपारच्या भोजनासाठी चुलीवरच्या मटणासोबत तांदळाच्या भाकरीचा भरपेट आस्वाद घेण्यासाठी। आपणही येथे येऊन अस्सल गावरान पद्धतीच्या जेवणाचा आनंद घेऊ शकता। त्यासाठी शिरगाव येथे असणारे आमचे परमप्रिय मित्र अतुलजी कडू यांच्याशी आपण 1 दिवस आधी संपर्क करू शकता। त्यांचा संपर्क क्रमांक आपण समोर पाहू शकता। शिरगावच्या मावशींनी चिकन आणि मटण खूप छानपैकी मॅरिनेट केले। या चुलीवरच्या स्वयंपाकाचा सुवास सर्वत्र पसरला होता। खूप दिवसांनी चुलीवरचे मटण खाण्याचा योग आला। मावशींनी चिकन फ्राय, मटणाचा तांबडा रस्सा, भात आणि तांदळाच्या गरमागरम भाकऱ्या तयार केल्या।
मित्रांनो, जेवणासाठी आपले ताट आता तयार आहे। या अप्रतिम चविष्ट जेवणावर यथेच्छ ताव मारून आम्ही सर्वच जण सुस्तावलो आणि घरी जाताना गाडी कोण चालवणार असा मुश्किल प्रश्न सर्वांना पडला। जेवण झाल्यावर पावसाने देखील येथे हजेरी लावली। मुळशी धरण आणि बॅकवॉटर परिसराची ही ट्रिप एका दिवसामध्ये आपण सहजच करू शकता। मित्रांनो, आपल्याला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये जरूर कळवा। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये। तोपर्यंत मी आपली रजा घेतो। धन्यवाद।